वेलकम बॅक टू विनय भटक्या. आपण आहोत मसुरीमध्ये आणि मी आता आहे हे हॉटेल रॅडिसनच्या रोज मेरी टेरेस म्हणून आहे, तिकडे उभा आहे. अतिशय सुंदर असं हॉटेल आहे आणि तुम्हाला मी या हॉटेलचा ब्रेकफास्ट डिनर हे दाखवेल. आणि ही जे उभं आहे याला म्हणतात रोज मेरी टेरेस. या टेरेसवर तुम्हाला एखादं फंक्शन करण्याचं असेल तर फंक्शन करत असताना 100-200 लोकांचं व्यवस्था होऊ शकते. छान आहे. माझ्या मागे बघतायत ही बिल्डिंग दिसते, तुम्हाला दिसते ही बिल्डिंग आहे. आणि रूम्सचा व्ह्यूसुद्धा अतिशय सुंदर असा रूम आहे, व्ह्यू आहे. वातावरण पण त्याचं थोडंसं गरम झालेलं आहे. साधारण एक 11 वाजल्यानंतर थोडंसं हॉट होतं आणि नंतर मग संध्याकाळी 6 नंतर कूल होतं. इथून आपण घेतो एंट्री ती रिसेप्शनमध्ये. ओएसिस मसुरी हा आहे तो रिसेप्शनचा एरिया आहे. 30 किलोमीटर फ्रॉम डेहराडून रेल्वे स्टेशन आणि 60 किलोमीटर डेहराडूनच्या एअरपोर्टपासून हे हॉटेल आहे. रिसेप्शन पण सुंदर आहे, छोटंसं आहे, जसं काय फार असं मोठं नाही आहे, पण चांगलं पैकी असं रिसेप्शन आपल्याला इथे दिसतंय. रूम पण मोठीच्या मोठं असं रिसेप्शन आहे. म्हणजे ह्या साईडला पण तुम्ही बघा, राईट हँड साईडला तर रिसेप्शन डेस्क आहे आणि लेफ्ट हँड साईडला कॉफी हाऊस आहे. आल्यानंतर तुम्हाला एक छानपैकी असा वेलकम ड्रिंक मिळतं. आणि रिसेप्शनच्या बाहेरच जे आहे ते पार्किंग एरिया, बऱ्यापैकी मोठा असा हा पार्किंग एरिया आहे. आणि पार्किंग एरियामधनं सुद्धा आपल्याला मसुरीचा छान असा व्ह्यू मिळतो. बघा, बऱ्याचशा कार इथे उभी आहेत, त्यामुळे पार्किंग एरिया बऱ्यापैकी मोठा आहे. ती मागे दिसते ह्या रूम्स आहेत आणि ह्या रूम्सना सुद्धा अतिशय सुंदर असा मसुरी सिटीचा व्ह्यू मिळतो. रिसेप्शनमध्ये हा बोर्ड लावलेला असतो, तिथे डेली ॲक्टिव्हिटीज काय आहेत, तुम्हाला गायडेड टूर पाहिजे ती सुद्धा आहे. आणि नंतर त्या कॅफेमध्ये कॉफी हाऊसमध्ये आपल्याला संध्याकाळी हाय टी असतो. साधारण 4 ते 5च्या दरम्यानमध्ये हा हाय टी गेस्टना असतो. हाय टीमध्ये सँडविच, कधी भजी, कधी चीज रोल, असं निरनिराळ्या प्रकारचं निरनिराळ्या गोष्टी आपल्याला इथे अवेलेबल 4 ते 5च्या दरम्यानच असतात. आणि चहा जो असतो तो सुद्धा मस्त की असा टपरीवर आपल्याला जसा आपण चहा पितो ग्लासमध्ये, तसा तो ग्लासमध्ये चहा मिळतो. आम्ही सुद्धा खूप इथे हाय टी एन्जॉय केला, कारण चहाची चवसुद्धा अतिशय सुंदर होती. आणि कॉफी हाऊसमधनं सुद्धा व्ह्यू फार छान आहे. ह्याच कॉफी हाऊसमध्ये संध्याकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत हॅपी आवर्स असतात आणि बरेचसे गेस्टसुद्धा हॅपी आवर्सचा इथे एन्जॉय करतात. हॅपी आवर्समध्ये तुम्हाला ड्रिंक्स असतात आणि इथे जी ही ड्रिंक्स ठेवलेली आहेत, ह्या ड्रिंक्सच्या गेट 1 बाय 1 गेट 1 असं हे हॅपी आवर्सचं प्रमोशन असतं आहे. चांगलं असं हे कॉफी हाऊस आहे. गप्पा मारण्याकरता तर अतिशय सुंदर आहे. जेवणाच्या अगोदर तुम्ही जर बाहेरनं ट्रॅव्हलिंग साईट सीइंग करून आला असाल तर इथे बसण्याकरता खूप छान अशी जागा आहे. दुसऱ्याच ग्राउंड फ्लोअरला सुद्धा रिसेप्शन जिथे आहे त्याच्याच मागच्या साईडला हा प्ले एरिया आहे. किड्स प्ले झोन सुद्धा याला म्हणतात. आणि इथे बऱ्याचशा छोट्या मुलांकरता खेळण्याकरता चांगल्या फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. त्यांना कलरिंग किंवा अजून काही करायचं असेल तर त्याच्याकरता सुद्धा त्यांना छान अशी व्यवस्था केलेली आहे इकडे. की किड्सच्या करता खरंच चांगलं असं हा प्ले एरिया आहे. इवन जेंट्स लोक म्हणजे मोठ्या माणसांकरता सुद्धा टेबल टेनिस आहे, बिलियर्ड्स आहे, तर ते सुद्धा तुम्ही इथे येऊन खेळू शकता. छान असा हा प्ले एरिया आहे.
तर तुम्ही संध्याकाळी मला वाटतं की 8 वाजेपर्यंत का काय उघडा असतो, मला नक्की एक्झॅक्ट माहीत नाही, पण दिवसभर तर उघडा असतो. ही आहे आमची रूम, डिलक्स रूम होती आमची विथ बाल्कनी. शिरल्या राईट हँड साईडला तुम्हाला टॉयलेट बाथरूम आहे. स्वच्छ मोठंच्या मोठं असं हे टॉयलेट बाथरूम, 24 आवर्स गरम पाणी आणि वायफाय पण खूप स्ट्रॉंग असा वायफाय होता प्रत्येक रूममध्ये. टी व्ही पण मोठा टी व्ही, फ्लॅट टी व्ही. नंतर तुम्हाला वर्किंग डेस्क आहे, परत तिथे खुर्ची आहे, टेबल लॅम्प्स आहेत आणि रूम पण बऱ्यापैकी मोठी अशी ही रूम आहे. समोर तिथून जो दिसतोय जो आपला एंट्रन्स आहे, शिरल्यानंतर राईट हँड साईडला बाथरूम आणि हे आहे आणि लेफ्ट हँड साईडला हे तुम्हाला सेफ दिलेलं आहे. च्या मौल्यवान वस्तू ठेवायच्या असतील, हे स्नॅक्सचे पॅकेट्स आहेत, पण ते चार्जेबल आहेत आणि कॉम्प्लिमेंटरी टी कॉफीची सुद्धा इथे व्यवस्था त्यांनी केलेली आहे. बऱ्यापैकी चांगलं टी होते आणि एक मिनी फ्रीज आहे, त्याच्यामध्ये ड्रिंक्स ठेवलेली आहेत, पण तीसुद्धा चार्जेबल आहे. तिथे लिस्ट लावलेली आहे, प्राईज लिस्ट. कपडे ठेवण्याकरता सुद्धा वॉर्डरोब चांगलं दिलेलं आहे. बाल्कनीसुद्धा ह्या रूमला, आमच्या रूमला अतिशय सुंदर अशी मोठीच्या मोठी ही अशी बाल्कनी आहे. म्हणजे सकाळी संध्याकाळी तुम्हाला जर चहा प्यायचा असेल तर इथे मस्त तुम्ही बसून थंड हवेत बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत चहा पिऊ शकतात. खाली तुम्हाला दिसते तो पार्किंग एरिया आहे. छान व्ह्यू आहे समोरनं त्या बाल्कनीमधनं. तर रूम्ससुद्धा अतिशय सुरेख अशी ही रूम आहे आणि समोर तो दिसतोय तर मसुरीचं गाव आहे ते. बाल्कनीमधनं ही रूमचा हा व्ह्यू बघा, किती सुंदर व्ह्यू आहे. रूम मोठीच्या मोठी अशी ही रूम आहे. नंतर तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जाण्याकरता तिथे एक चढायला लागतं, तर त्याच्याकरता त्यांनी ऑटोमॅटिक चेअरसुद्धा ही केलेली आहे. ही दिसते ही सिनियर सिटीजनला चेअर करून तुम्हाला वर जाता येतं आणि रेस्टॉरंटमधनं सुद्धा सुंदर असा हा मसुरीचा व्ह्यू दिसतो. ह्या सगळ्या ठिकाणं त्यांचा व्ह्यू छानच आहे. तुमचा स्टाफसुद्धा अतिशय पोलाईट आहे. रेस्टॉरंटचा स्टाफ, रिसेप्शनमधला स्टाफ, सर्व्हिस स्टाफ अतिशय पोलाईट आहे. तुमच्या टेबलवर येऊन तुम्हाला काय पाहिजे नको ते विचारतात. आम्ही आलो ते ब्रेकफास्ट करता आणि इथे तुम्हाला गुळाचा आणि साखरेचा चहा किंवा बिनसाखरेचा चहासुद्धा तुम्हाला इथे मिळू शकतो. तुम्ही त्याला ऑर्डर दिली का ते तुम्हाला टेबलवर सुद्धा आणून देऊ शकतात. ब्रेकफास्टचा स्प्रेडसुद्धा खूपच मोठा आहे. तुम्हाला निरनिराळ्या प्रकारचे ब्रेड्स आहेत, टोस्ट आहे, कुकीज आहेत. नंतर इथे लाईव्ह काउंटरवर तुम्हाला डोसा काउंटर आहे. त्या साईडला पलीकडे आहे तो एक काउंटर आहे. हा आहे तो एक काउंटर आहे, त्यामुळे तुम्हाला स्क्रॅम्बल एग, ऑमलेट, हाफ फ्राय, आम्ही डोसा, सांबार, 3-4 प्रकारच्या चटणी, ज्यूस असे बरंच काही तुम्हाला ब्रेकफास्टच्या इथे आहे. इडली, सांबार आणि बरंचसं आलू छोले परोठे असं बरंच काही आहे. आणि ही जी आहे ती रोजमेरी टेरेस. या टेरेसवर तुम्हाला जर समजा एक 100-150 लोकांचं फंक्शन करायचं असेल तर त्या फंक्शनकरता ही रोजमेरी टेरेस आहे. फार सुंदर असा व्ह्यू ह्या रोजमेरी टेरेसवरनं आहे आणि इथे बसण्याची त्यांनी सांगितलं की तुमचं जर एक स्मॉल फंक्शन असेल तर तुम्हाला इथे बार सर्व्हिस, रेस्टॉरंटसुद्धा जवळ असल्यामुळे इथे फूड सर्व्हिस सर्व काही तुमचं एक 100-150 लोकांची व्यवस्था अतिशय उत्कृष्ट प्रकारे केली जाते. ह्या मागे दिसत आहेत ह्या रूम्स आहेत आणि त्यांनासुद्धा व्ह्यू चांगला आहे. रोजमेरी टेरेसवरनं तुम्हाला वरती जायला एक स्टेअरकेस आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा जाऊ शकतात. छान अशी व्यवस्था प्रत्येक ठिकाणी. क्लिनलीनेस तर अतिशय क्लीन असं हे हॉटेल आहे. नंतर 3rd फ्लोअरला त्यांचा इनडोअर स्विमिंग पूल आहे. म्हणजे ऑटो कंट्रोल असा हा
स्विमिंग पूल आहे, वाटतं थर्ड फ्लोअरलाच आहे बघा. लहान आहे तसा, फार असा काय मोठा नाही आहे. जेंट्स आणि लेडीज करता चेंज रूमसुद्धा सेपरेट चेंज रूम दिलेले आहेत. नंतर लहान मुलांकरता सुद्धा छोटा पूल आहे. इथे बसून तुम्ही एन्जॉय करू शकता. बाहेरचा व्ह्यूसुद्धा या स्विमिंग पूलमधनं काय छान दिसतोय. हा छोट्या मुलांकरता पूल आहे, म्हणजे फार असा मोठा नाही पण सुंदर असा हा स्विमिंग पूल आहे. तुम्हाला दुपारच्या वेळी तुम्ही येऊन इथे आरामात 1 तास तरी एन्जॉय करू शकाल, असा हा स्विमिंग पूल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे संध्याकाळचा छान असा बुफे मिळतो. बुफे जसा ब्रेकफास्टचा बुफे आहे तसाच डिनरचा बुफे सुद्धा छान असतो. तुम्हाला पाहिजे तर सेपरेट डिशेससुद्धा मिळू शकतात. पण आम्ही बुफे ट्राय केला, दोन्ही गोष्टी ट्राय केल्या. व्हेज नॉनव्हेजचं प्रकारचं सूप असतं. नंतर बऱ्याचशा व्हेजिटेरियन लोकांकरता छान अशा व्हेजिटेरियन डिशेस होत्या. पापड, सलाड, सूप, नंतर हे चिकन कबाब, अंगारा चिकन कबाब होते स्टार्टर्समध्ये. तुम्ही त्यांना ऑर्डर दिली का ते तुमच्या टेबलवर आणून द्यायचे. नंतर निरनिराळ्या प्रकारची पिकल्ससुद्धा इथे तुम्हाला मिळतील. नंतर स्टार्टर्समध्ये फिश होतं. नंतर व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी किंवा चिकन, किमा, मटण, असं बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे या बुफेमध्ये अवेलेबल आहेत. आणि बुफे तुम्ही आरामात इथे 1 तास बसून हा बुफे एन्जॉय करू शकतात. आणि बाहेर जायला सुद्धा तुम्हाला काय जरूर नाही आहे. हॉटेलमध्येच बऱ्याचशा चांगल्या गोष्टी हे अंगारा कबाब पण होते, चिकन अंगारा कबाब, सुंदर असे कबाब आम्हाला त्यांनी दिले होते. बुफे करता संध्याकाळी 7:30 वाजताच आम्ही जायचो कारण गर्दी नसायची. 9 वाजल्यानंतर अतिशय जवळजवळ रेस्टॉरंट फुल व्हायचं. तर आम्ही मे महिन्यात होतो. त्या मे महिन्यामुळे बरेचसे हॉटेल ऑक्युपन्सी ऑलमोस्ट 100% होती. हे बघा, ह्या निरनिराळ्या प्रकारच्या इथे डिशेस तुम्हाला दिसत आहेत, व्हेज आणि नॉनव्हेजच्या. स्वीट डिश करता पण 3-4 प्रकारचे स्वीट डिश आहेत. आईस्क्रीम आहे, नंतर पुडिंग, गुलाबजाम, दहीवडा, असं बरंच काही इथे तुम्हाला इथे मिळतं. हा किमा आहे. छान असं हा बुफे आहे, डिनर बुफे. लंचला बुफे नसतो. लंचला तुम्हाला कारण बरेचशी लोक बहुतेक साईट सीइंगला गेलेली असतात. पण तुम्हाला लंच पाहिजे इथं असेल तर तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये येऊन तुम्हाला फिश वाईज तुम्ही बऱ्याचशा गोष्टी अशा मागवू शकता. बघा किती छान असा मोठा असा हा बुफे आहे. रोटी, तंदुरी, नान यासुद्धा तुम्ही त्यांना ऑर्डर करू शकतात आणि ते तुम्हाला टेबलवर सर्व करू शकतात. अतिशय पोलाईट स्टाफ आहे. तुम्हाला काय पाहिजे, काय नको याची ती व्यवस्थित चौकशी करतात. आणि जेवणाची क्वालिटीसुद्धा अतिशय छान अशी जेवणाची क्वालिटी आहे. स्वच्छता तर रेस्टॉरंटमध्ये फारच छान अशी रेस्टॉरंटमध्ये स्वच्छतासुद्धा केलेली आहे. हा इथे तुम्हाला फ्राय राईस आहे, व्हेज चिकन फ्राय राईस असं दोन्ही मिळतं. त्याच्याचबरोबर ते तुम्हाला एक ऑर्केस्ट्रा म्हणल्याने गाणारा एक सुद्धा तुमच्याकडे असतो. तो हिंदी गाणी 3-3.5 तास हिंदी गाण्यांचा सुद्धा प्रोग्राम तिथे साईड बाय साईड चालू असतो. तर तुम्ही जर त्या हॉटेलला राहणार असाल तर नक्कीच तिथे संध्याकाळचा डिनर तिथे नक्कीच तुम्ही ट्राय करा. कारण व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही लोकांना इथे भरपूर अशा खाण्याकरता डिशेस आहेत. आणि हे जे हॉटेल आहे मेनली हे खाण्याकरता सुद्धा
बाहेरची लोकंसुद्धा इथे येऊ शकतात बुफे घेण्याकरता. तर हे बघा, हे स्वीट डिश पण किती प्रकारचे स्वीट डिश इथे तुम्हाला दिसतील. हे तो पुडिंग आहे याचं ब्रेड पुडिंग आहे. नंतर इथे मला वाटतं हा गुलाबजाम आहे. नंतर तुम्हाला आईस्क्रीमसुद्धा मिळेल. तर हे बघा, हे मोठंच्या मोठं त्यांचा रेस्टॉरंट आहे. आणि हे जे हॉटेल आहे हे लायब्ररी चौक आहे, जो फेमस आहे त्याच्या जवळच आहे. तिथनं तुम्हाला पिकअप ड्रॉप मिळू शकतो. सो थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करासुद्धा विसरू नका. आता आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.